My Institute of Hotel Management Savantwadi. Admission closing soon. Apply now. Last date 16 August. 100% placement guarantee. Education loan available. Courses offer BSc Hospitality and Hotel Administration. Diploma in Food Production. Diploma in Housekeeping. International Placement Partners. Mauritius, France, Malaysia and more. Near Savantwadi Railway Station, Malgaon, Savantwadi, Maharashtra. Contact 9373021616. तोडामार्ग तिलारी रामघाट येथून अवजड वाहतुकीसाठी कोल्हापूर जिल्हाधिकारी यांनी बंदी घातली होती. मात्र तरी देखील या घाटातून अवजड वाहतूक चालूच होती. या वाहतुकीला आळा घालण्यासाठी घाट रस्त्यावर अलीकडेच कमान बांधण्यात आली होती. मात्र ही कमान एका अज्ञात वाहनानं धडक देऊन मोडून टाकल्याचा प्रकार निदर्शनास आलाय. कोल्हापूर जिल्हाधिकारी यांनी तिलारी घाटातून अवजड वाहतूक बंद केल्याचे आदेश दिले होते. मात्र तरी देखील या घाटातून चोरी छुपे अवजड वाहतूक सुरूच होती. ही बाब लक्षात घेता तिलारी घाटात 8 फूट उंचीची लोखंडी कमान बांधण्याचं काम अलीकडेच सुरू केलं होतं, जेणेकरून 8 फूट उंचीची वाहनं म्हणजेच अवजड वाहनं या घाटातून जाणार नाहीत असा प्लॅन तयार केला होता. मात्र शुक्रवारी याच घाटातून 8 फुटापेक्षा उंचीच्या वाहनानं बांधण्यात आलेल्या कमानीला धडक देऊन ही कमान मोडून टाकण्याचा प्रकार घडलाय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मार्गावरून एसटी बस जाऊ शकत नाहीये. मग या घाटातून एसटी वाहतूक कायमस्वरूपी बंदच राहणार असल्यानं दोडामार्ग, कर्नाटक आणि गोवा येथील प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. तिलारी रामघाट येथून एसटी बस सुरू करावी अशी प्रवाशांनी मागणी केली आहे. दोडामार्ग तिलारी रामघाट जो आहे या कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांनी अवजड वाहतुकीसाठी बंद केला होता. मात्र चोरी छुप्या मार्गाने या घाटातून अवजड वाहतूक होत होती. ही वाहतूक पुन्हा रोखण्यासाठी कोल्हापूर जिल्हा प्रशासन विभागाने या तिलारी घाटात लोखंडी कमान उभारण्याचे या ठिकाणी हे घेतलेलं मोठं पवित्र घेतलेलं आहे. या घाटात 8 फुटाची या ठिकाणी कमान मारलेली आहे आणि या 8 फुटाच्या उंचीच्या कमानीमधून 8 फुटाच्या खालच्याच गाड्या या मार्गावरून प्रवास करणार आहेत. त्यामुळे या 8 फुटाच्या जास्त उंची असलेली एसटी सेवा ही या घाटातून कायमस्वरूपी बंद होणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे आणि ही कमान उभारण्याचे काम हल्लीच 8-10 दिवसात केलेलं आहे. मात्र पाटण्या फाट्यावरून जी कमान मारली होती ही आज या ठिकाणी अज्ञात वाहनाने त्याला धडक देऊन ती कमान मोडलेली आहे. त्यामुळे याही कमान मारून देखील या घाटातून अवजड वाहतूक सुरू आहे. तर याला आळा घालणार आहे कोण हे आता पाहणं औचित्य ठरलेलं आहे. कोकण 7 लाईव्हसाठी दोडामार्ग गौरव. सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.